मंगलम मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रः मंगलम गरुडध्वजः श्रीरामं हनुमत सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानंद तीर्थ संसेवितं भजे। ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः संतु मे जन्मजन्म। श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। नायकिनकट्टे अवधानी कुटुंबीय तांका संबंध पवित्र सर एक वेंकटरमण देवस्थानंतू पुनः प्रतिष्ठापना झाल्यानंतर वापस आम्ही प्रथम पंथा हांगा भेटी तशीची तांगे पादपूजा तिका स्वीकार करचेक आयज दिवसाक आमी आयल्याची हाजे पयले आमगेले नायकिनकट्टे देवस्थानांत आमगेले वास्तव्य असताना तेन्ना बालालयाचे नाजाल्यार हे निर्माण कार्य जाता आशिल्तना देवस्थानाचे निर्माण कार्य जायत आशिल्तना आमी बालालयांतू आशिल्ले तसले देवालय सन्निधानांतूच वयके तांणी आपोवन घेवन पादपूजानी केल्ले। तदनंतर तांणी वापस प्रतिष्ठापन जाल्ले पूर्णाहुती महापूर्णाहुतीकय तांणी आमंत्रण दिल्ले। तेन्ना आमी गोवा आशिल्ले सो तेन्ना आमकां येवचेक मस्त दूर जाता आशिल्लें म्हण कितेंरी आमी तेन्ना मुखारशी आमगे तांकां अनुमती दिल्ले। तदनंतर वापस तांणी आयले की देव आतां पुनः प्रतिष्ठापन जाल्लो आसा। पुनः प्रतिष्ठापन जालें तसले देवस्थानांतू स्वाम्यान आगमन जावपाक म्हणल्यार आमगेली अपेक्षा आसा म्हणून तांणी पुनः विनंती केले। त्या प्रमाणे आयच्या दिवसाक हांगाची लागीं लागीं दोन कार्यक्रम आसाची, एक ह्या दिकान आनी एक त्या दिकान। आतां वापस एक घराक आमी वचचे आसा सो खंयचे एक कडेन दिवचेक जायना, थंय आयले म्हळ्यार हांगा येवका, एका हांगा आयले थंय वचका। सो दोनीची लागीं लागीं आशिल्ले कडेन निमित्तान आमी तेन्ना सांगले एक दोनी लोकांक येवका, एक दोनी लाका येनाशी उरका। एकल्या लेक घेवन एकल्या लेक वचचेक आमकां कठीण जाता कित्याक म्हळ्यार आजू बाजू आसा, लागीं लागीं आसाची। सो त्या निमित्तान आमी सांगले आयल्यार दोनी कार्य करून घेवनूच आमी मुखार सुका पडटाले म्हणून। तशी योगायोग आयच्या दिवसाक हे एक अवकाश अवधानी कुटुंबांक प्राप्त जाले। अत्यंत सुंदर रितीरी हे एक वैभव पेत जावन गेलो, शिलामय जावन गेलोच हे एक देवस्थान निर्माण जाल्लें आसा। आणि 100-200 वर्षपर्यंत चिंता करता म्हणून ना, पहिल्याने करताना इतले एक वैभव ना असले एक अवकाश मेळनाशिल्ले, किंतु आज तांणी एक साहस केले आणि शिलामय करता म्हणून पहिले तांगेले मनान आशिल्ले, किंतु देवाला अनुग्रहान देवाना प्रेरण दिवन गेलो अंतिम जावन उठूची शिलामयाची शिला गर्भगृह करून घेतिल्ले निमित्तान आणि मुकाबील अनेक वर्षपर्यंत हाजे बद्दल चिंत करता म्हणून ना। तशीची मूल कसान म्हणल्यार सांगितलं की म्हळ्यार नूतन देवस्थान बांदचे कसन एक फल आसा, ताजेकिंत चड फल एक जीर्णोद्धार जाले तसले देवस्थान जाल्यार जीर्णोद्धार केलो म्हळ्यार ताजेकिंत चड फल आसा म्हणून सांगितलं आसा। आणि नायकिनकट्ट्याचे सर्वही लोकांनी हे जीर्णोद्धाराच्या कार्यांत सहभाग जाल्ले निमित्तान एक नवीन वास्तू केले कितले फल मिळता ना, नवीन देवस्थान केले कितले फळ मिळता, ताजेकिंत चड फल नायकिनकट्टे लोकांनी प्राप्त करून घेतले म्हणून सांगचेक मस्त संतोष जाता। एक कुटुंबाक जेवो ना एक कुटुंब चलोवन गेलो आईल तसले देवस्थान असल्यार वैकेची गांवचे सर्वही लोकांन वैकेची आमगेले गांवचे देवस्थान आहे। आमगी नमगुण आईल तसले वेंकटरमण आमकां अनेक सायडाक दोन देवस्थानांत दोन्ही देवस्थान वेंकटरमणूच आमकां दोन्ही देवाक एक पालखी घेवन गेवन वचचे तसले एक संप्रदाय दोन्ही हंतू कसले तरी फंक्शन जाल्यार दोन्ही संदर्भारी म्हळ्यार समजून घेनो दोन्ही कडेची कार्यरत जावन गेलो दोन्ही कडेची सहकार करून गेलो वचचे तसले एक पळोवचेक चंदाई नायकिनकट्टेक पळोवचेक एक मेळटा। एक एक गांवांत एक गांवांत उठू 5 देवस्थानाचे देव मेळून घेवन वनभोजन जाता।
अनेक गावांतू अनेक देवस्थानाचे देव तांगेच देवा येऊन घेऊन थंय वनभोजन जाता किंतु हांगा दोन देवस्थानाचे दोन्ही देव एक पालकिरी तांगेल तांगेल उत्सव इत्यादीक ह्या नायकीन कट्टे पळोवचेक मिळता एक बिळगिंत एक असले एक संदर्भ पळोवचेक मिळता सो एक एक कಡೆ एक एक वैभव असा किंतु मूल उद्देश कसन की म्हळ्यार जीर्णोद्धार एक संदर्भ आयलतना त्यांना योग्य समयाचेर देवस्थान आणि उठू जीर्णोद्धार कर काम म्हणून सांगितलं असा त्याप्रमाणे अवधानी कुटुंबाने त्यांनी एक जबाबदारी घेऊन घेऊन एक सुसुंदर जाऊन घेऊन सुशोभित एक देवस्थान निर्माण केलं असा मस्त लोकांक हे पळोवका म्हणले एक इच्छा आशिल्ले आज सर्व लोकांक हे पळोवच तसले एक अवकाश हांगा मिळत असा तशीच त्यांनी हे एक मनोगत त्यांनी व्यक्त केलं स्वाम्यांना गायलताना ह्याची एक स्वामीला उपस्थित हांग वैकेच एक राम नाम जप एक आयच्या दिवसाक आम्ही करका म्हणून त्यांनी संकल्प केलाय तशीच राम नाम जप वैकेची हे एक देवस्थानात घडलं म्हणलं वैकेची त्यामुळे एक गुरुल सेवा ना एक गुरु मठांत कसं एक घडत असा ताक एक आमगेल एक सहकार म्हणून घेनो आयच्या दिवसाक स्वामीला उपस्थिती समयाचेरी एक थोडे वेळ राम नाम जप करका म्हणून तांगेले एक मनोदय आशिल्ले त्या एक संदर्भात आमगेले पट्टा देव रामदेव भावचित्र तुमगेले द्राक हांगा विराजित जाऊन गेलो आजी त्याची देवाले तो राम नाम जप वैकेची करता असेल भाग्य तांगेल कुटुंबाक प्राप्त झालं असा आमगेलंतू देवाले अंतु कसन की म्हळ्यारी न देव तोषणम व्रथा म्हणून सांगितलं असा देवाल विषयाक बाकी लौकिक केलोपंत व्यर्थ जाता फॉर एन एक्झाम्पल देवाल खंयचेय करा तुम्ही खाली एक प्रदक्षिण काढा खाली नित्याक येऊन गेलो खाली ते व्यंकटरमणाला दर्शन करा ना कसने होम करा ना जप करा भजन करा कसने करा तुम्ही देवाक संबंध पाविले कसने केल्यार वैकेची व्यर्थ जायना तुम्ही फूल गांती या ना जाल्यार तुळशी माळ गांती या हे तुम्ही केली तसले कसन कर्म असा फूल गांची की तुळशी माळ गांची की देवाक प्रदक्षिण काढची की देवाला स्तोत्र पाठ करची की बरे तुम्ही कर्म केल्ला असा ते कर्म केले निमित्तानं एक कसकी एक पुण्य फल प्राप्त झालेलं असा ते आजी मिळता म्हणून अशी नाही मुकाबील दिवसान केन्ना तरी त्याचे एक फल प्राप्त जाता किंतु केलेल तसल कर्म कसन असा ते केन्नाही व्यर्थ जायना देवाक संबंध पाविले खंयचे कर्म केले री व्यर्थ म्हणले की जायना केन्ना तरी एक ना जाल्यार एक दिवस आज मिळताले फाल्यां मिळताले अवेराक मिळताले एकतूक मिळताले ना जाल्यार तुमगे चौडुवांक मिळताले ना कोणा कुटुंबाक मिळताले किंतु खंयचे ना खंयचे तरी एक दिवस केनकी केलेली तसले कर्माचे फल आमकां एक दिवस पावता अर्थात तेन्ना केलेली तसले कर्म व्यर्थ जालना म्हणले आम्ही सांगचे तात्पर्य किंतु बाकीचे आम्ही लौकिक जीवनांतू कसने तरी एक केलं म्हळ्यार ते तुम्ही सांगता सर इतल्याने केलं मारे या उठू व्यर्थ झाले आता एग्जामाक सकाळ तुला सांज पर्यंत वाचिले एग्जामा बरे मार्क्स आयला म्हळ्यार इत वाचून कसन मारे उठू व्यर्थ झाले पास वैके जालना रँकही मेळना कसने जालना सो अशी एक सांगचे एक पद्धत असा कसन मारे इतलं वाचून घेणं कसन झालंय उठू व्यर्थ झालंय ना तुम्ही खंयकी एक प्रयाणाक भायर सरले कसकी एक ट्रेन जर का म्हणून भायर सरले उठू तुम्ही भायर सरले उठू जाले कडे थंय वचून पळयल्यार थंय ट्रेन कॅन्सल जाले मरे हांगातून सकाळ तुला भायर सोन हांग घेवन पळयल्यार ट्रेन कॅन्सल व्यर्थ म्हणून तुम्ही सांगताय ना घरान तुची आमके लोकांत सांगताची की एक पण नवीन सून जर घरा आयले तो हांव कसं सांगता की म्हळ्यार की नवीन घरा गेलतना ना माईल घरा गेलतना माईक एक संतुष्टीत करता न्ही तिचीच एक मेन घरान तू होम मिनिस्टर सो त्या निमित्तान घरा गेलतना पहिले माईक एक संतुष्टीत जाऊ त्याचे चलोन घ्या म्हणून घेनो आवसू आपल्याला धुवेक सांगता धू त्या घरा गेल्यानंतर सकाळी उठून ती कसं एक चहा करून दिवची की सकाळी उठून कॉफी करून दिवची की उठू चाल जाता धुवेल मना कसं नाही म्हणजे सुनेल मना कसं की म्हळ्यारी आज फर्स्ट डे चहा करून गेल तुला कसं नाही तरी एक सांगल्या रे एक ती एक संतोष हा सुनेन बरे एक चहा केलाय बरे झाल्या अशी म्हणून कसं नाही सांगल्या रे हा ती केक हे जाता किंतु माय कसं नाही सांगना
कित्याक म्हण आत्ताची कसं नाही तरी सांगणार मागेल मातेर चोन बसले रे म्हणून ती कसं नाही सांग ना ती अडना असे म्हणून जवळ म्हणता वच म्हणता हे ठिकाण सुने क माही कसं नाही म्हणना कडे रे वापस ह्या विषयी अवसुक सांगता एक 2-4 दिवस कर गो म्हणून घेनो ती सांग पुढे ना ही एक वार पर्यंत सतत दिवसाच्या आण दिवची की कॉफी आण दिवची की तानी करची उठो करता किंतु माही कसं नाही सांगना त्यांना एक दिवस सांगता इथलं सकाळी उठून चहा करच्या कळ ना दिला रे माई किती चहा आणि उठू शिकून घेनो माई करून घेऊन चहा करून दिल म्हणा रे माई एक उत्तर वैके उरल्या ना इथला नाही हा एक वार केलं लुटू व्यर्थ नाही वे म्हणून घेनो दिसता इथले एक वार केलेलं आहे उठू व्यर्थ म्हणून घेऊन दिसता याकेंना लौकिक जीवन आणतो आमगेले लौकिक जीवन आणतो केलो कर्म आम्ही करताची किंतु ते केलेले कर्माक केलो पण फल आणि मिळणार तर आम्ही कसं म्हणताची इथल्याने केलं लुट्टू व्यर्थ झालाय इथला मी चौडू शिकून गेलो हे केलंय केलो व्यर्थ झालाय म्हणून गेलो केलो पण दिसत तुमका किंतु देवाल विषय आणतशील तुम्ही खंचे व्यंकटरमणा त्या देवस्थानात जावो ह्या देवस्थानात जावो यत्किंचित थोडेची कर्म केल्यावर वैकेची देवाक संबंध पाविले खाली देवाला दर्शन केल्यावर वैकेची एक बरे कर्म ते कुणू आज वैके एक संप्रदाय असा केलो लोक तांगेले अंगडी वच्च पहिले देवस्थाना येऊन गेलो देवाल दर्शन करून एक प्रदक्षिण काण गेलो कडेरी अंगडीक वततो तिथे की म्हणे देवाल दर्शन झाले रे ताक एक शुभ फल म्हणून गेलो एक त्या उद्देशानं येऊन गेलो होता त्याच्याने एक बरे कर्म तागेले झाले निमित्तानं मुकारी त्या कर्माचे फल खना तरी ताक प्राप्त जाता म्हणजे आईच्या दिवसात येऊन देवाला दर्शन केले हे व्यर्थ जायना बाकी कसं नाही व्यर्थ जाता सो अशी देवाल खंचे कर्म आज वैके तुम्ही हांगायले स्वाम्याला आगमन जाता म्हणजे पहिले आयले पहिले येऊन देवाला दर्शन केलंय केलो लोकांना सुत काढाय केलो लोकांना राम नाम जप केलाय तुमगे कसं नाही आईच्या दिवसात कर्म केलाय आज फल केना तरी एक दिवस देव तुमका अनुग्रह करताची किंतु व्यर्थ म्हणलंय कसं नाही जायना त्या निमित्तान लौकिक जीवनाक आणि आध्यात्मिक जीवनाक मस्त व्यत्यास असा तशी त्या नेशीची आमगेला कसं की म्हळ्यारी एक मनशाक एक पंथा देवाल बद्दल भावन जागृत जलने कडे तक सोडचे म्हणणे आणा ते तक एक ना जेले आमगेला तू सायकोलॉजी आता एक पंथा प्रतिनित्य तो व्यंकटरमणाल दर्शन कोर गेलो देवा प्रदक्षिण काण गेलो थोडे वेळ ते चौकार बसून गेलो कसकी एक स्तोत्र पाठ करून गेलो कडेर ताणे अंगडी वच्चे अंगडी ओपन जावचे 8:30 8 घंट्यात तो देवस्थान आयलो देवा प्रदक्षिण काढल्या थोडे वेळ बसलो ना 15 निमिष बसलो आणि तागेले खंचकी अचानक खंचकी एक एमर्जन्सी येऊन गेलो अचानक कोणकी तागेले डायरेक्ट घराक आयलो अरे रे रे बिगी ओरे मारे म्हाका हे सामान जावं का म्हणून गेलो आणि ते कस्टमर कोण आयले म्हण कितेरी देवस्थाना या नाशीची डायरेक्ट खंय वता अंगडीक वता आणि अंगडीक वचून थंय गेलतना कशी अंगडी आयला आणि वापस देवस्थाना वचका म्हण आणि परत अंगडी बंद करका कडेर केना तरी वचे म्हणून गेले आलोचन करून कसं जात की म्हण अंगडीन तो उरता किंतु त्या दिवस ताक व्यार कमी झाले म्हण पुढे फस्ट तागेला आलोचन खंय येता आज सकाळी व्यंकटरमणा दर्शन केलं ना त्या निमित्तानं आज व्यारू कमी झाल्या म्हणून हे केन ताक भावन येता नेक्स्ट डे पळय तागेल घरांत यो रे बिगी यो म्हळ्यार ना मरे हांव या ना हांव 8:30 ओपन करता हांव व्यंकटरमणाल दर्शन करून कडेर अंगडी ओपन करता म्हळे हे सायकोलॉजी एकदा असेल कसं नाही तरी जीवमानात घडलं म्हणल्यानंतरच पळय तो वापस ते रिस्क घेवच्याक वतना कित्याक म्हण खंयकी मागेल व्यार कमी जालें ते व्यार कमी जावच्याक आज हांव व्यंकटरमणाल दर्शन केलें ना त्या निमित्तान देव कोपून घेन आजी कसकी मागेल व्यार कमी जाल्ले म्हणले एक लिंक अस पळय ते केन्नाची ताका उडगा सुरता आणि केन्नाही अस पळय तो व्यंकटरमणाल दर्शन करनाशी आणि वापस तो बागील काढना दर्शन केल्यानंतरच काढता सो असेल एक मनुष्याला जीवनांत आयिल्ल्यानंतर अनुभव आयिल्ल्यानंतरच त्यांना ताक एक भावन जागृत जाता केन्नाही एक लोकांचा एक पद्धत केलो लोकांक अन्य रितीरी हे जाता एक पंथा अशी जाता सकाळी बाहेर सरताची प्रयाणाक बाहेर सरता तुम्ही प्रतिनित्य संध्या वंदन की ना एक तागेले एक स्तोत्र पाठ की हे उठून म्हणून गेलो बाहेर सरचे
आज खंयची एक कार्यक्रम असा समय ना म्हळ किती सकाळी 5 घंटे बाहेर सरल तुम्ही बाहेर सरल्यानंतर मध्ये गेलताना एक खंयकी एक माझ्या राड आयलाय आणि गाडी वाईट झाली मुकार मुकार वताना गाडी वाईट झाली त्यांना फर्स्ट कसं नेता उडकासू हो आईच्या दिवसाचे स्तोत्र पाठाने केलं ना हा मैं तो स्तोत्र पाठाने कर नाशी बाहेर सरील निमित्तान आज मागेल गाडी वाईट झाल्या म्हणून घेण्यात सो अशी भावना आहे लोकांना तो कसं करता नेक्स्ट टाइम बताना स्तोत्र पाठ करून घेणं वत माराया आणि काहीतरी स्तोत्र पाठ करण्याशी बाहेर सला काहीतरी गाडी वाईट झाल्या म्हणले का मनान तू येऊन घेणू आमगेकडच्या ना आणि वापस तशीची देव चलूसून घेता सो असल एक सायकोलॉजिकल एक विचारू आमगेल मन आणता येईल म्हळ्यारी की अशी केलेली निमित्तान आज हुट्टू लोकाल मनान त्याची असा हुट्टू लोकाल मनान तू त्याची असा खंयचेही वर्षाक तुम्ही हुट्टूची कार्य करताच गणपतीला अनंतानोपी तुमगेल ना जाल्यार कसन एक वाड्डप म्हणटाची कोणी चुकोचेक वतना कित्याक वतना फाल्यां खंय तरी चुकलं म्हळ्यारी ताजे प्रभाव आमचे कुटुंबाक पडता ना कुटुंबाक कसने तरी तोंदर येता म्हणले एक मनान तू एक भय असा हे केलेल ना निमित्तान फाल्यां दोष येतालवे नागाच कसने केलं नाशिल्ले निमित्तान दोष येतालवे हे आलोचन करून मनुष्य पळे ते धार्मिक कार्यान तू प्रवृत्ती जाता ना जाल्यारी मनुष्य कोणी प्रवृत्ती करना कसने भय ना जाल्यारी कशी हे करता आता घरान तू एक चल्ल्याक कसं जाता आऊस बापूस बाहेर गेले रे चल्लो राई आऊस बापूस बाहेर असं म्हळे रे चल्लो राई बट एकदम बापसूल गाडी आवाज यायला कुठे नस पडत वापस शांत जातो वापस पुस्तक घेऊन बशी की टीव्ही ऑफ करची की हे त्यांनी करता ताक थोडी भय असा बापसूल भय असा ना जाले रे कोणालाय भय ना म्हळे रे चवडून कसन जाऊ का त्यांनी करेत हे तुम्ही उठलो खासता समळा अनुभव झाल्या म्हणून अर्थ उठलो काल जीवन अंत बापूस बाहेर गेलताना अंग जाऊचे थंय जाऊचे पुस्तक घेऊन घेऊन वाचचे बापूस गेल कुणा पुस्तक मुक्चूचे हे उठूची इकडे वापस बापूस आईल कुठे नसपड आणि वापस चाल करे बापसू कसं दिसतं की म्हळे एक तास तुला बापूस चल वाचिता सामून बापसूक दिसे लास्ट रिझल्ट आईल नंतर कळता वाचित असेल की नाव म्हणून त्यांना कळणार बापसूल मनात हा एक तास तुला हा बरे मार्क्स घेता म्हणून तो खुशीर असा की तो हंग चल्लो 5 निमिष वाचिले बट हज्जेन मोस केले कोणाक बापसू काय मोस केलं ना बापसू कसाने हानी जलना स्वतः तुगेले जीवनाक तुवे मोस केलं विना हा बापसू कसन हज्जेन हानी ना मिळ पुन्हा मी आलोचन कर का देवालेक जावो मालगड्यालेक जावो ना अन्य लोकालेक जावो आम्ही कसनेची मुच्चू मरे करून गेले कसने केले वैकेची ताक अर्थ ना आम्ही केलेले कर्माच फल आम्ही भोगका विना हा त्याची दुसऱ्या कोणाकाची फल लागना म्हणे आमगेल कर्मा फल आमकाची लागचे त्या निमित्तानं देवस्थानात तू भेट जावो वेळोवेळी दर्शन जावो स्तोत्र पाठ करचे जावो हे करत उरलेरी एक एक बरे कर्म सत्कर्म योगे वय घालवावे म्हणून सांगितलं असा आमगेले वयोमान आमगेल आयुष्य कसं लायक म्हणून सांगितलं सत्कर्म योगे वय घालवावे म्हणून सांगितलं बरे कर्म करछन तू तुमगेल आयुष्य तुम्ही व्यतीत कर का म्हणून सांगितलं असा खंचखंचकी शुल्लक कर्माक नाही बरे कर्म सत्कर्म म्हळे देवालेची संदर्भशील खाली फूल घांच केल्यार वे केडना भजरना खाली मग फूल घांच्या क्या ना मार्या तुळशी घांच्या अडना मार्या तू येऊन देवाल दर्शन कर एक प्रदक्षिण काढल्यार वे केडना अशी नाही की तुका फूल घांच्या क्या ना मागेल कसने बरे कर्म जायना म्हणून काही ना येऊन प्रदक्षिण तरी उठ लोकांकडे देवाल येऊन घेऊन देवाक दर्शन तरी करेत अर्थात एक देवस्थानाक चमकून येईल तशी जाता हे पाय दिलेली किती की म्हळरी येऊन गेनो देवाल सन्निधानात येऊन घेऊन दर्शन करच किती आमक देवान पाय दिला असा हात आणि कसं लेख दिले की म्हळे देवाल सेव करच किती दिला असा डोळ्याने किती दिले देवाले मुख कमल नाजे देवाल तोंड पळोचेक आमके दोळ दिला असा घ्राण नाजले श्रवण करचे श्रवणेंद्रिय किती की म्हळे देवाल भजन की स्तोत्र पाठ ऐकूचे कची हे श्रवणेंद्रिय आणि उठूची दिलेले म्हणजे हे अंगान तशिले प्रत्येक अंग कसं नसा त्या देवाल सेवक कितीरीची आम्ही अर्पण कर काम गेलो उठू दासवरेण्य शास्त्र उठू सांगता सो जल तितले प्रयत्न करून आमगेल सर्व ही अंग डोळे नाजले नेत्र
नाजाल्यार श्रवणेंद्रिय दोन्ही हात पाय हे उठूची देवाल कार्या कितीरीची आम्ही जर अर्पण केलं म्हणल्यार त्यांना हे देह देवान दिले त्यांना सार्थक ठरता. नाजाल्यार देवान देह दिले आता तुमगेला सिंपल कळका जाल्यार तुमका बापसून तुमका जन्म दिले म्हणले का आता बापूस कसं एक अपेक्षा करता मरे मागेल चरडू जन्माक हांव ताका दिले मागेल बिझनेस चलयता जाल्यार तेन्ना हांव तुका जन्म दिले सार्थक तुमका दिसता न्ही वे आम्ही हाका एक जन्म दिले मरे हा आता तो कसकी इन्फोसिसा काम करता उठू करता हय त्या बिझनेस हे त्यांनी जाले बट हांव एक मागेल चरडाक हांव जन्म दिले नंतर मागेल चल्लो मागेल कुटुंबाचे एक संप्रदाय तान चलोवन हेल म्हणल्यार तेन्ना हांव ताका एक जन्म दिल्ले सार्थक ठरता म्हणून एक बापसूक मनाक बट तो चल्लो बापसूल खंयचेय कामान तुही सहभाग दिना तो तागेल वटू वैकेची उरना खंयची दुसरे कडेन उरता संप्रदाय वैकेची चलोवन व्हरना जाल्यार बापसू कसन दिसता मागे हांव जन्म दिवन गेलो कसन केलं मरे आज चल काय संप्रदाय काय चलेना मागेल बिझनेसांत वैकेची हात घालना आता हांव एक बिझनेस सोडका ना मागेल चल्ल्या नेऊन बिझनेस मुखारसून व्हरका इतलेची तेन्ना बापसू कसन दिसता हांव हाका जन्म दिलो कसन जालें मागेल खंयचे हाका हो उपयोगाक येयना आमगेल्या घराण्याची कसण्याची कुटुंबाची कसणे पळोवंक घेताना मालगड्याले जमीन आस्ती आसा तेही पळोवंक घेताना मागेल बिझनेसांत वैकेची सहभाग जाताना कसलेकही ना जाल्यार हांव हाका जन्म दिवन गेलो हांव कसन केलें जाल्यार देवाकय तशी दिसता हे व्यक्तीक हांव जन्म दिवन गेलो हो व्यक्ती मागेल खंयचेही सेवेक येना जाल्यार मागेल दर्शनाक येना प्रदक्षिणही घालना एक फूलही घालना एक तुळशी माळही करना एक स्तोत्र पाठही करना कसनेची मागेले देवाल कसने श्रवण करना हा कितल्याने उठू दिवन गेलो अर्थ कसन आसा हाका मागेल खंयचेय सेवेक हो उपयोग येना जाल्यार हाका हांव इतले शरीर दिवन गेलो हाका तोंडनी दिवन गेलो अर्थ कसन म्हणून फाल्यां देवाक दिसल्यार फाल्यां मुखावेल जन्मान तूं आमकां फाल्यां नेत्रहीन जावन गेलो जन्म दितालो कित्याक म्हळ्यार पयल्या जन्मान तूं देवाल दर्शन केलें ना नाजाल्यार कान केप्प जाताले नाजाल्यार पांया कसने हे जाताले खंयची पूर्व जन्मांत केलेली तसले कर्माक फल मुखावेल जन्मांत तरी भोगचे पडटा तेतकून केन्ना देवान बरे शरीर दिलतना देवाल कितीरीची हे शरीर वपसूत तशी आमी जीवन करता तसले एक 2 देवस्थान वेंकटरमणाले सन्निधान हे नायकीन कट्टे लोकांक प्राप्त झाले बाकी कडे थोडे दूर उरताले एक वेंकटरमण हांगा एक वेंकटरमण थंय हे हांगणी लागी लागी आसा थंय ओ म्हळ्यार आयकता थंय आपले रे हांग ओ म्हणत ती लागी लागी आसा तशें आसतना दोन्ही कडे सेव करता असल भाग्य नायकीन कट्टे लोकांक प्राप्त झाले विशेष जावन अवधानी कुटुंब खंयची रायाल कालांत तूं संबंध पाविल तसल हे एक देवस्थान कडेर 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 तांगेल कुटुंबाक प्राप्त जावन गेलो आता तांगेल कुटुंबातर्फेनच हांगा नित्य अर्चा पूजा विनियोगातीक चलत आसा आणि देवाल अनुग्रहान एक बरेची भव्य एक नूतन वास्तू हांगा निर्माण जाल्लो आसा मुखावेल दिवसांतू हे एक देवस्थानाचे प्राकार वैभव अभिवृद्धी जावका विशेष जावन देवाले मूल सानिध्य अभिवृद्धी जावका केन्नाही घरांत जावो ना देवस्थानांत जावो देवाले कितलेक सानिध्य अभिवृद्धी जाता ताजेर आमगेल उठूची प्रार्थना डिपेंड जाता कित्याक की म्हळ्यार आमी प्रति टायमार आयले तेन्ना कसने एक प्रार्थना दवरची आसा देवा आज एक बर कर रे आज एक व्यारान तूं बर जाव तशी कर लेकीन तितले आज व्यार जाव तशी कर मागेल चरडाक एग्जाम आसा बरे बुद्धी दी बरे मार्क्स घेवचे तशी जावो बायल थंय आनी कसकी तिगेले एक मनांत उरता बामणाल मनांत आनी कसकी उरता चरडाल मनांत आनी कसकी एक उरता म्हळ्यार उठू लोकांना आयिल्ले थंय लेटर घालत उरचे देवाले हे एक पास करून दी ते एक पास करून दी हे एक जावो ते एक जावो हेचीच आमी देवाले हे करता किंतु देवाल सानिध्य थंय ना तुम्ही लेटर घालत आसाची बट घेताल व्यक्ती वैके थंय उरका न्ही खंय तरी ऑफिसाक गेले तुम्ही लेटर घालत आसा बट तो 10-15 दिवस जाले तो ऑफिसाक येना जाल्यार कोण पास करून दिवचे तुमगेले खंयची एक ऑफिस आसा बा तुम्ही लेटर घालता आसाची तुम्ही वचत आसाची किंतु तागेल सानिध्य अर्थात तो ऑफिसाक येता ना तेन्ना तुमगेले कशी पास जाता वे ना
तो दिवसा थंय उरलं म्हळ्यार दिवसा एक ना जाल्यार एक काम पट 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 जावन वता. तो 10-15 ದಿವಸ जाले, 1 ಮಹಿನೆ जाले, 6 ಮಹಿನೆ जाले ನಾ ಇವತ್ತು ಬಂದಿಲ್ಲ, ಎಲ್ಲೋ ಹೊರಗೆ ಹೋಗಿದ್ದಾರೆ, ಇಲ್ಲ 6 ತಿಂಗಳಾಯ್ತು ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ಆಯ್ತು, ಹೊಸೊಬ್ರು ಯಾರು ಬಂದಿಲ್ಲ, तुमगेल 6 महिन्यापर्यंत विलंबची. तशीची मूल बिंबांतू देवाल सानिध्य हांगाशील प्रतिमा आमगेलांतू प्रतिमाची देव नाही, प्रतिमेंतू देवाक आवाहन करताच. प्रतिमाची देव नाही, प्रतिमेंतू देवाक आम्ही अपेताच, आमंत्रण दिताच. हे एक असा विग्रह असा तंत येऊन घेन तू वास करी आणि मागेल पूजे जावेपर्यंत हांगा उर म्हणून घेणू आम्ही देवाक प्रार्थना करताच. कडे वापस ताक सांगताच, वापस तू गेल्या स्थानाक तू वच ये म्हणून घेन आम्ही ताक सांगताच. म्हणजे अशी एक संप्रदाय आमगेलांतू फाक्तोरू देवनी फाक्तरा भितरी देवाक आम्ही आवाहन करचे. तदनंतर आम्ही ताका पूजा विनियोग आदीक आम्ही करत उरताच. बाकीकडे तुम्ही नवग्रह पूजा करताच घरांतनी, तेन कसं करता बटमामू आपेत आईचे दिवसाक हे यजमाना घराक हे पूज असा, तुगेल सानिध्य हांग जाऊ का, आणि आम्ही उठू पूज जावेपर्यंत हांगा उरका, पूज जाल्यानंतर वापस तुम्ही तुगेल स्थानाक वचेत म्हणून आम्ही सांगतात. तदनंतर बटमाम बाकी उठूची सामान आणि उठूची तगेल घराक तो घेऊन घेऊन वता. म्हणजे अशी कितले सानिध्य अभिवृद्धी जाता तितले तुम्ही कसकसन प्रार्थना दवरताच त्या बिगी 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 जाता. जर सानिध्य कमी जाल्यार तुमगेल प्रार्थना दवरेल वेकेची वेळ जायत वता. आणि सानिध्य अभिवृद्धी जावका जाल्यार प्रतिनित्य स्तोत्रपाठ, प्रतिनित्य भजन, प्रतिनित्य जप कितें की म्हळ्यार मागेल स्तोत्रपाठ जाता आसा, मागेल जप आनी जाता आसा म्हणकडे तो धांवन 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 येता. म्हळ्यार तांणी जप करता आसाची, तांणी भजन करता आसाची, मागेल बद्दल गुणगान करता आसा म्हणकडे ना तेन्ना देव थंय येवन घेवन वास करता. जर मनस्तापू क्लेशू एकाएक शब्द घर्षण हे त्यांनी जाता आशिल्लें तेन्नाच पळय नाक मारया हांगा तुला दूर वैकुंठांत उरचें बरें अशी ताका दिसता. तो कितें की येता कोणू केन्नाय नडेर जावो ना जे प्राकारान जावो शब्द करचे जावो मौन उरचे कारण कितें की म्हळ्यार हेचीच असल आनी जल्ल म्हळ्यार फुडें ना देव थंय वास करना. कितें की म्हळ्यार कित्याक हांव वास करता, मागेल स्तोत्र काय करतानाची तांगेल्या मध्याची तांणी हे करून घेता आसाची अशाने म्हणतनाच पळय तेन्ना नड्याचे कशें एक प्रामुख्यता आसा कमी जाता, देवाल वास कमी जाता, आणि कडे कितले प्रार्थना केले म्हळ्यार देव आमकां काय फल दिना. त्या निमित्तानं देवाले आमी त्याची प्रार्थना करचे की विशेष जावन घेन हांगा मूल बिंबांतू विशिष्ट कला सानिध्य अभिवृद्धी जावका. कला सानिध्य अभिवृद्धी जालवे सर्व लोकांना इष्टार्थ वैकेची शीघ्र परिपूर्ण जाता. त्यात कोण के लोक पण सांगतात म्हणे काल हांव वेंकटरमणाले वचून प्रार्थना करून गेलो, उठू हांव करून घेन आयलो, पयरचे दिवसाक मागीर उठू काम जालें म्हणून घेनो केलो पण सांगेल उरता. कारण तागेले खंयचे पूर्वजन्माचे उरताले. दुसरे विशिष्ट कला सानिध्य अभिवृद्धी जाल्या निमित्तान देवान तागेले कार्य वैकेची बिगी करूसून दिल उरताले. एक असल एक संदर्भ सांगचेच जाता. आणि तो आईच्या दिवसाक अवधानी कुटुंबीय तशीच नायकीन कट्टेन तसेल समाज बांधवांनी अत्यंत श्रद्धा भक्तीपूर्वक जाऊन स्वाम्याक हृतपूर्वक जाऊन गौरव केल्याबद्दल आम्ही संतोष व्यक्त करताची. देव सगळ्यांक बर घडवो. तुमगेल घरांतू तुम्ही करत असेल उद्योग व्यवसायांतू तुमगेले चौडूवाले जीवनांतू घेवच असेल शिक्षणांतू उत्तम यश तांकां प्राप्त जावो, बायलांक अखंडित सौभाग्य प्राप्त जावो. तशी ह्या देवस्थानांतू तशी ह्या देवस्थानाचे अर्चक वृंद तांगेल जीवनांतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदत उरो अशी देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत आमगेला आशीर्वाद परभाषणाचं मी मंगल घडयताची. श्री कृष्णार्पणमस्तु.